सदर पुलिस गुप्त जानकारी पर माउंट रोड स्थित ब्रदर्स कैफे पर छापामार कार्रवाई की गई। पुलिस को जानकारी मिली थी कि इस कैफे में अवैध रूप से हुक्का दिया जाता है। इस जानकारी पर सदर पुलिस 4 अप्रैल की रात कैफे पर छापामार कार्रवाई की। इस कार्रवाई में कैफे के मालक जॉन्टी फिलिप्स मार्शल फिलिप्स के साथ 3 से 4 ग्राहक मिले हैं। पुलिस ने इस मामले में कैफे के साथ हुक्का पॉट और हुक्का का सामान ऐसे 27,000 का माल जब्त किया है। पुलिस ने कैफे मालक पर तंबाकू प्रतिबंध मामले पर मामला दर्ज कर आगे की जांच पुलिस कर रही है। दिनांक 4/4/2022 रात्री 23 वाजता पेट्रोलिंग करत असताना आम्हाला माहिती मिळाली की ब्रदर्स कॅफे माउंट रोड सदर आहे आणि या ठिकाणी हुक्का अवैधरित्या हुक्का पार्लर चालत आहे। त्या ठिकाणी आम्ही स्टाफ आणि 2 पंचांचं रेड घातली असता त्या ठिकाणी आम्हाला एकूण 5 इसम हुक्का पार्लरचा मालक 2 त्याचे नोकर आणि 2 इसम तिथे हुक्का पेत असताना मिळून आले। तिथे आम्ही झडती घेऊन त्यांचेवाले दुकानाची आणि रेस्टॉरंटची झडती घेतली असता तिथे आम्हाला 7 हुक्का पॉट काही प्रतिबंधित तंबाखूजन्य पदार्थ आणि हुक्काचे साहित्य मिळून आले। असे आम्हाला टोटल तिथे एकूण 27,860 रुपयाचा मुद्देमाल मिळून आला। त्याच्यावर आम्ही कलम 4A 21A कोप्ता ॲक्टप्रमाणे 5 इसमावर कारवाई केलेली आहे आणि त्यांचे साहित्य आम्ही जप्त केलेले आहे। ह्या हुक्का पार्लरचा जो मालक आहे जॉन्टी सलमन फिलिप्स वय 24 वर्ष राहणार मार्टिन नगर जरीपटका, याच्या आधीसुद्धा आम्ही त्याच्यावर अंदाजे 2 महिने अगोदर हुक्का रेटची कारवाई आम्ही केलेली आहे।